मंडळी आज आईक घेऊन जाऊची जबाबदारी दिलेली आणि करेक्ट माझ्यावरती. बाकीचे आमच्या घराकडे कोण नाही होते, त्यामुळे आज माका जाऊचा लागत होता. आणि मंडळी जास्त काही लांब जाऊचा नाही होता, जाऊचं होतं आपल्या कुडामध्ये. थोड्याच वेळानंतर आपण कुडामध्ये येऊन पोहोचलो. तर मंडळी आईची एक अपॉइंटमेंट घेतलेली होती आणि त्याचमुळे आईच्या आपणाक सोबत फक्त येऊचा होता. बोला ना, काय त्रास आहे? काय होतंय, आता आम्ही बाहेर शूटसाठी फिरतोय उन्हाळ्यात ना, आणि ऑइली स्किन आहे. तर त्याच्यामुळे खूप प्रॉब्लेम होतोय. काय सारखं असं त्वचा एकदम तेलकट होते आणि मग ते असं विचित्र वाटतंय. ओके, आपण आता एकदा चेक करूया नक्की काय प्रॉब्लेम होतोय तुम्हाला तो चालेल, आणि किती ऑइली स्किन आहे ते. तसं आपण ट्रीटमेंट सजेस्ट करूया की हो. आपण काय करायची. चालेल. हो, ओके, चालेल. चला. या उष्णतेत फिरान आईची स्किन एकदम डल झालेली, ड्राय झालेली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे रिंकल्स सुद्धा दिसवते. त्यामुळे आई थोडी चिंतितच होती. तर म्हटलं योगिता राणे यांचा सल्लो घेऊया. तर मंडळी यांचा लोकेशन करेक्ट असा पिंगुळी म्हापसेकर तिटा नजीक आनंदवन संकुल, तरंग बिल्डिंग, तळमजला. डॉक्टर योगिता राणे सिल्क टच स्टुडिओ स्किन केअर अँड लेझर सेंटर. आणि मंडळी तुम्ही इकडे येऊचा विचार करत असाल तर तुम्ही अपॉइंटमेंट घेऊनच या ठिकाणी या, म्हणजे तुमका एकदम सोयीस्कर पडत. यांच्याकडे स्किन आणि केसांवरील वेगवेगळ्या समस्यांवर ट्रीटमेंट केली जाते आणि ती सुद्धा योग्य त्या मार्गदर्शनाखाली आणि तज्ज्ञांकडून. तुमची आता ही ऑइली स्किन झाली आहे आणि रिंकल्स आले आहेत तुम्हाला आणि स्कार्स पण झालेत. तर तुम्हाला ग्लो येण्यासाठी आणि ह्या ऑइलीनेस कमी होण्यासाठी आपण एक कोरियन फेशियल करूया. त्याने तुमची स्किन पण चांगली होईल, हो, चालेल. ग्लो येईल, हायड्रेशन चांगलं राहील, ऑइलीनेस कमी होऊन जाईल आणि ग्लो पण छान होऊन हो, जाईल. चालेल. ओके, हो. चालेल. मंडळी इथले डॉक्टर योगिता राणे हे कॉस्मेटॉलॉजी आणि डर्मेटॉलॉजी, अस्थेटिक फिजिशियन तसेच होमिओपॅथी कन्सल्टंट सुद्धा असत. यांच्या मार्गदर्शनाखाली तुमका त्वचा आणि केसांच्या वेगवेगळ्या समस्यांवर ट्रीटमेंट केली जाता. त्याचप्रमाणे यांच्याकडे होमिओपॅथीद्वारे देखील उपचार केले जातात. ॲक्ने, पिगमेंटेशन, हेअर लॉस, डॅन्ड्रफ, मोल रिमूव्हल, कोरियन फेशियल, हायड्रा फेशियल, केमिकल पिलिंग, यांच्याकडे चामखीळ, मस तसेच त्वचेवर असलेले अनावश्यक डाग किंवा टॅग सुद्धा रिमूव्ह केले जातात. यांच्याकडे ब्लड टेस्ट देखील केली जाते आणि यावरती विशेष ऑफर्स देखील चालू असतात. म्हणजे यांच्याकडे लेझर मशीनद्वारे चरबी वितळवणे, त्याचप्रमाणे त्वचा घट्ट करणे यासारखे अजून बरेच ट्रीटमेंट केले जातात. तसेच म्हणजे स्पेशल समर वेडिंग सीझन ऑफरमध्ये तुमका 30% डायरेक्ट ऑफ सुद्धा असतात. तर आपण जेव्हा इल्लेलो तेव्हा आईचो चेहरो काहीसो असो होतो आणि ट्रीटमेंट करून झाल्यानंतर आईचो ग्लो तुम्ही बघू शकताय. तर मंडळी तुमका सुद्धा असे काही समस्या असले तर डॉक्टर योगिता राणे यांच्या सिल्क टच स्टुडिओला नक्की व्हिजिट करा.